मिरावडच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिंद्रे यांचा मृतदेह शोधण्यासाठी नवी मुंबई पोलीस आणि कोस्टर पोलीस तसेच नेव्ही यांनी आज जीवाचे प्राण केलं. 4 तासाच्या प्रयत्नानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचं यश आलं नाही. आज दुपारी 1:30 मोठा गाजावाजा करत नवी मुंबई पोलीस आणि नेव्ही आज काशीमिरा परिसरात आले आणि त्यांनी वर्सवापुराच्या खाली यांनी 4 तास सर्च ऑपरेशन केलं. नेव्हीचे 9 कर्मचारी यासाठी कामाला लागले होते. 2 जण पाण्यामध्ये 50 फुटापर्यंत खाली गेले परंतु त्यांना काही सापडलं नाही. अश्विनी बिंद्रे यांचा मृतदेहाचे तुकडे करून खाडीत फेकल्याचं पोलीस तपासात उघड झालं होतं आणि तिच्या शरीराचं जे धड आहे ते एका लोखंडी पेटीत टाकून ती पेटी समुद्रात टाकली होती असं हे जेव्हा समोर आलं त्यावेळी नवी मुंबई पोलिसांनी आज हे ऑपरेशन केलं परंतु त्यांच्या हाती कुठलेही धागेदोरे लागले नाही. असं सांगण्यात येतं की उद्याही अशा प्रकारचं सर्च ऑपरेशन करण्यात येणार आहे. उद्या तरी यांच्या हाताला यश येईल असं सांगण्यात येत आहे. आणि 3 तास आणि 20 मिनिटे आम्ही पूर्ण दिवसभर डायव्हिंग केलेली आहे. नाही निष्पन्न अजून काय झालेलं नाही त्याबद्दल आता हेडक्वार्टर सांगेल आता आम्ही सांगू शकत नाही काय. हेडक्वार्टर बतायगा की आगे क्या करना है. 3 hours 20 minutes चला और इंडियन नेव्ही के 9 divers आए थे और सुबह से शाम तक ये 3 hours 20 minutes हम लोगों ने जो है डाइविंग किया. कल भी होगा सर. कल भी होगा. कैसा सर्च हुआ था सर. थँक यू सर. ऑपरेशनमध्ये आम्ही समाधानी नाही आहोत कारण ज्या पद्धतीनं आम्हाला सांगितलं गेलं होतं सर्चिंग ऑपरेशनचं तशा पद्धतीनं झालेलं नाही. कारण ह्या सर्चिंग ऑपरेशनचं भेटलं तर सकाळी निश्चित चांगल्या पद्धतीनं झालं होतं पण नवी मुंबईचे CP आले त्यांनी नजारा बघितला आणि ते त्या ठिकाणाला भेट दिले आणि सर्चिंग ऑपरिंग त्यानंतर 5 मिनिटांमध्ये बंद झालेलं ते आम्हाला माहीत नाही. पण पहिल्या दिवसापासून CP हे अभय कुरुंदकरला प्रोटेक्ट करत आहेत आजही करतात. मी सकाळी बोललो आताही तुम्हाला सांगतो की अल्फान्सो मॅमची ऑर्डर ही 3 महिन्यासाठी केली आहे आणि ती असिस्ट म्हणून केली आहे. आमची शासनाकडे मागणी होती की ती कंटिन्यू पूर्ण तपास होईपर्यंत करावा कारण हा पूर्ण तपास हा टेक्निकल बेसवरती आहे आणि तो तपास फक्त आणि फक्त आजच्या घडीला मॅडमनी सगळ्या व्ह्यूने बघितलेल्या असल्यामुळं याच मॅडम त्याचे जे चार्जशीट बनवू शकतात याच मॅडम त्या कोर्टात व्यवस्थित प्रेझेंट करू शकतात आणि आरोपींना शिक्षा होऊ शकते. जवानांनी निश्चित काम चांगलं केलं आहे. 50-1 फूटपर्यंत खाली गेलं परंतु त्यामध्ये खाली गाळ आहे. त्या गाळामध्ये किती रुतलेलं आहे हे बघण्याची इक्विपमेंट सध्याच्या टीमकडे नव्हती. याबाबत मी तपास अधिकारी अल्फान्सो मॅडमकडे बोललो तर त्याने म्हणले आम्ही अदर एजन्सीजकडे ह्याबाबतीत बोलतो आहे आणि निश्चित ही उद्याचीच नाही जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत सर्चिंग ऑपरेशन हे आम्ही चालू ठेवणार आहे असा त्याने आम्हाला शब्द दिले. साधारण जेवढ्या ह्या पाण्याच्या खाली बघण्याच्या जेवढ्या यंत्रणा आहेत ज्या ज्या एजन्सीज आहेत त्यांच्याकडून तपासणीचा संगीता अल्फान्सो मॅडमचा प्रयत्न आहे. त्या तशा बोललेत आणि त्या एजन्सीशी काही एजन्सीशी बोललेत काही एजन्सीशी बोल